हॅलो, माझं नाव वरद आहे. आज मी तुम्हाला प्राण्यांचे आवाज काढून दाखवणार. सिंह, वाघ, चीता, हत्ती, जिराफ, झेब्रा, घोडा, नंतर अश्वथ, नंतर बकरी, नंतर मेंढी, नंतर खरुताई, नंतर आता पोनी, आता कुत्रा, आता मांजर, आता गाय, आता घोडा, आता गाढव, आता बुल्फ, आता डुक्कर, आता बकरी, आता मेंढी, आता हिप्पोपॉटमस, आता जिराफ,